Dear students, in last lecture we have studied the principle of parallel axis, its statement and proof. In this lecture we are going to study the principle of perpendicular axis and its application. तर लास्ट लेक्चरला आपण प्रिन्सिपल ऑफ पॅरलल ॲक्सिसचं स्टेटमेंट काय बघितलं बघा. आपण फॉर्म्युला बघितला होता IO इज इक्वल टू IC प्लस MH स्क्वेअर. means moment of inertia of the body about any parallel axis is equal to sum of moment of inertia of the body about a parallel axis passing through center of mass and product of mass of the body and square of the distance between two parallel axes, square of the perpendicular distance between two parallel axes. IO is equal to IC plus MH square. कंडिशन होती दोन ॲक्सिस जे पॅरलल आहेत त्यातला एक ॲक्सिस हा सेंटर ऑफ मासमधून जायला पाहिजे, तर तो फॉर्म्युला आपण यूज करू शकतो IO इज इक्वल टू IC प्लस MH स्क्वेअर. तर नेक्स्ट आपला प्रिन्सिपल स्टडी करायचा आहे प्रिन्सिपल ऑफ परपेंडिकुलर ॲक्सिस. सो दिस प्रिन्सिपल इज मोस्टली युज्ड फॉर अ प्लेन लॅमिना. प्लेन लॅमिना म्हणजेच काय, लॅमिना म्हणजे प्लेट. म्हणजे बॉडी जर एका प्लेन लॅमिनाच्या फॉर्ममध्ये असेल, फॉर एक्झाम्पल ही जर बॉडी आपण कन्सिडर केली 3 डायमेन्शनल कशी ही रिजिड बॉडी असेल ऑफ एनी शेप, त्याला आपण लॅमिना म्हणणार नाही आहे. पण त्याचा सरफेस जर असा प्लेन असेल त्याला म्हणायचं प्लेन लॅमिना. म्हणजे ही जी बॉडी आहे आपण प्लेन लॅमिना म्हणू शकतो. हां, सपोज दिस इज अ रेक्टँग्युलर प्लेट, रेक्टँग्युलर वुडन प्लेट आहे किंवा स्क्वेअर प्लेट आहे. रिंग असेल, रिंगचा हा वरचा सरफेस सुद्धा प्लेन असतो, सो रिंग कॅन बी कन्सिडर्ड ॲज अ प्लेन लॅमिना. डिस्कला आपण प्लेन लॅमिना कन्सिडर करू शकतो, बरोबर आहे का. सो रिंग आली, डिस्क आली किंवा हा जो पार्ट आहे रेक्टँग्युलर प्लेट आहे, इट कॅन बी कन्सिडर्ड ॲज अ प्लेन लॅमिना. तर असे जे प्लेन लॅमिना आहेत अशा प्लेन लॅमिनासाठी आपण प्रिन्सिपल ऑफ परपेंडिकुलर ॲक्सिस यूज करू शकतो. तर लास्ट लेक्चरप्रमाणे आपण पहिल्यांदा काय करूया, फर्स्ट टाइम आपण ही कन्सेप्ट जी आहे, जे प्रिन्सिपल आहे ते एक्सप्लेन करूया, मग फॉर्म्युलावरून आपण स्टेटमेंट घेऊया. तर आपल्याला काय बघायचं आहे, स्टेटमेंट अँड प्रूफ ऑफ प्रिन्सिपल ऑफ परपेंडिकुलर ॲक्सिस. तर एक्सप्लेनेशन पहिला काय बघूया आपण, डायग्राम कशी आहे. सो दिस इज अ 3 डायमेन्शनल रिजिड बॉडी. एक प्लेन लॅमिना आहे ज्याचा वरचा सरफेस अगदी प्लेन आहे. ही थिकनेस मी बॉडीची दाखवलेली आहे. सो दिस इज अ रिजिड बॉडी ऑफ एनी शेप, अ प्लेन लॅमिना ऑफ एनी शेप. ठीक आहे. याच्यामध्ये 3 ॲक्सिस कन्सिडर करायचे आहेत. समजा हा जो ॲक्सिस आहे, सपोज दिस इज अ एक्स ॲक्सिस. पहिला आपण डायग्रामचं एक्सप्लेनेशन व्यवस्थित बघितलं की आपला स्टेटमेंट पटकन कॅल्क्युलेट करता येईल की हे ॲक्सिस कसे आहेत, हा कोणता ॲक्सिस आहे, मोमेंट ऑफ इनर्शिया कोणत्या ॲक्सिससाठी आपल्याला डिफाईन करायचं आहे. हे सगळं जर तुम्हाला समजलं तर स्टेटमेंट अतिशय सिंपल आहे, सर्वांनी लक्ष द्या. सो दिस इज अ प्लेन लॅमिना ऑफ एनी शेप, 3 ॲक्सिस. हा एक्स ॲक्सिस आहे, सपोज दिस इज अ वाय ॲक्सिस अँड दिस इज अ झेड ॲक्सिस. कंडिशन काय घेतलं आपण, हे जे 2 ॲक्सिस आहेत एक्स अँड वाय, दिस ॲक्सिस आर इन द प्लेन ऑफ लॅमिना. X and Y are the axis in the plane of lamina. आणि हा जो Z axis आहे, it is the axis perpendicular to the plane of lamina. And intersecting हा axis जो आहे third axis, हा कुठे intersect होतो बघा, this axis is perpendicular to the plane of lamina and intersecting at a point where the 2 axes कट्स द लॅमिना. हे 2 ॲक्सिस ज्या ठिकाणी एकत्र येतात त्याच ठिकाणी हा लॅमिनाला कट करतो. म्हणजे साध्या भाषेत सांगायचं असेल, ऑल 3 ॲक्सिस आर परपेंडिक्युलर टू इच अदर. 3 ॲक्सिस एकमेकाला परपेंडिक्युलर आहेत. त्यातले 2 ॲक्सिस इन द प्लेन ऑफ लॅमिना आहे आणि तिसरा ॲक्सिस परपेंडिक्युलर टू द प्लेन ऑफ लॅमिना आहे. एक सिंपल एक्झाम्पल आपण बघूया, ॲक्सिसची पोझिशन कशी आहे बघा. सो सपोज दिस इज अ 3 डायमेन्शनल प्लेन लॅमिना. हा प्लेन लॅमिना आहे. त्याच्यामध्ये समजा हा ब्ल्यू कलरचा जो ॲक्सिस घेतला मी, दिस इज अ एक्स ॲक्सिस, कन्सिडर दिस इज अ एक्स ॲक्सिस. हा इन द प्लेन ऑफ लॅमिना आहे, ह्या प्रतलामध्ये आहे. ठीक आहे. आणि दुसरा जो ॲक्सिस मला घ्यायचा आहे सेकंड ॲक्सिस, ज्याला आपण इथं वाय ॲक्सिस म्हटलं आहे, इट इज ऑल्सो इन द प्लेन ऑफ लॅमिना. म्हणजे हे असे ॲक्सिस आहेत, हा एक्स ॲक्सिस आणि हे वाय ॲक्सिस. हा एक्स ॲक्सिस आहे, हा इथं घेतो, हा वाय ॲक्सिस आहे. सो कन्सिडर हिअर एक्स ॲक्सिस आणि वाय ॲक्सिस. So this is the x-axis, this is the y-axis, both are perpendicular to each other and both are in the plane of lamina. बॉडीचा जो प्लेन आहे त्या प्लेनमध्येच हे 2 ॲक्सिस आहेत, both are perpendicular to each other. हा x आणि y झाला. ठीक आहे. तर तिसरा जो z ॲक्सिस आहे तो कसा बघा, z ॲक्सिस हा असा आहे,
हा जेड ॲक्सिस आहे, म्हणजे ऑल 3 ॲक्सिस आर परपॅन्डिक्युलर टू इच अदर. हा एक्स वाय परपॅन्डिक्युलर आहे, वाय झेड परपॅन्डिक्युलर आहे, झेड एक्स परपॅन्डिक्युलर आहे. ऑल 3 ॲक्सिस आर परपॅन्डिक्युलर टू इच अदर अँड दिस ॲक्सिस इंटरसेक्ट्स द बॉडी वेअर द 2 ॲक्सिस कट्स द लॅमिना. ह्या लॅमिनाला हे एक्स आणि वाय जिथं कट करतात तिथं झेड कट करतो. सो सिम्पली वी कॅन से दॅट ऑल 3 ॲक्सिस आर परपॅन्डिक्युलर टू इच अदर, म्युच्युअली परपॅन्डिक्युलर टू इच अदर and the perpendicular axis cuts the lamina where both axes intersect each other. म्हणजे तिन्ही ॲक्सिस हे एकमेकाला परपेंडिक्युलर आहेत हे लक्षात ठेवा. सो दिस ॲक्सिस इज अ परपेंडिक्युलर टू द प्लेन ऑफ लॅमिना and these are the in the plane of lamina. सगळे तिन्ही ॲक्सिस एकमेकाला कसे आहेत परपेंडिक्युलर आहेत. तर अशी कंडिशन असेल तर आपला हा प्रिन्सिपल ऑफ परपेंडिक्युलर ॲक्सिस डिफाईन करता येईल. आता बघा ही बॉडी समजा ह्या वाय ॲक्सिस भोवती रोटेट व्हायले. द बॉडी इज रोटेटिंग अबाउट वाय ॲक्सिस. द बॉडी इज रोटेटिंग अबाउट वाय ॲक्सिस. आपण हा वाय ॲक्सिस घेतला होता, ठीक आहे. ही बॉडी ह्या वाय ॲक्सिस भोवती अशी फिरायले. द बॉडी इज रोटेटिंग अबाउट वाय ॲक्सिस लाईक दिस. हा वाय ॲक्सिस असेल, हा वाय ॲक्सिस असेल तर बॉडी ह्या वाय ॲक्सिस भोवती अशी फिरायला आहे, ठीक आहे. इफ द बॉडी इज रोटेटिंग अबाउट वाय ॲक्सिस इट्स मोमेंट ऑफ इनर्शिया इज रिप्रेझेंटेड बाय डिनोटेड बाय सपोज इट इज आय वाय. नोटेशन घेतलं आपण. ही जी बॉडी आहे ती वाय ॲक्सिस भोवती अशी फिरायला लागले. सो इट्स मोमेंट ऑफ इनर्शिया, टोटल मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ द बॉडी अबाउट वाय ॲक्सिस इज आय वाय. सिमिलरली सपोज बॉडी इज रोटेटिंग अबाउट एक्स ॲक्सिस. हा एक्स ॲक्सिस आहे, बॉडी अशी रोटेट व्हायला लागली. बॉडी इज रोटेटिंग अबाउट एक्स ॲक्सिस इट्स मोमेंट ऑफ इनर्शिया इज डिनोटेड बाय आय एक्स. and if body is rotated about z axis its moment of inertia is represented by iz. हे काही नोटेशन्स आपण कन्सिडर केलेत. मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ द होल बॉडी अबाउट y axis is iy, मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ होल बॉडी अबाउट x axis is ix and मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ होल बॉडी अबाउट z axis is iz. तर हे जर नोटेशन आपण वापरले असतील तर प्रिन्सिपल ऑफ परपेंडिक्युलर ॲक्सिस स्टेट्स दॅट. काय प्रिन्सिपल आहे बघा, स्टेटमेंट काय आहे किंवा थेरम ऑफ परपेंडिक्युलर ॲक्सिस स्टेट्स दॅट iz is equal to ix plus iy. iz is equal to ix plus iy. तर हे जे हा जो फॉर्म्युला आहे दिस स्टेट प्रिन्सिपल ऑफ परपेंडिक्युलर ॲक्सिस. हे झालं प्रिन्सिपल ऑफ परपेंडिक्युलर ॲक्सिस. आता याचं स्टेटमेंट कसं तयार करायचं बघा. अतिशय सिंपल आहे, याच्यावरनं स्टेटमेंट तयार करायचं. तुम्हाला सगळ्या पोझिशन सांगितल्यात, ॲक्सिस कशा आहेत किंवा हा आय झेड आय एक्स आय वाय काय आहे हे आपण एक्सप्लेन केलेलं आहे. त्याच्यावरून आपण स्टेटमेंट तयार करूया. सो व्हॉट इज statement for the principle of perpendicular axis? Moment of inertia of the body or moment of inertia of plane lamina. Statement काय बघा, moment of inertia of the plane lamina about any perpendicular axis. हा कसा आहे perpendicular axis कुणाला to the plane of lamina. So moment of inertia of the body about any perpendicular axis to the plane of lamina. Any perpendicular axis to the plane of lamina is equal to सम ऑफ. ही सम आहे, कशाची सम आहे तर या दोन्हींची सम आहे. व्हॉट इज दिस, मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ द बॉडी अबाउट एक्स ॲक्सिस आणि हा काय आहे मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ द बॉडी अबाउट वाय ॲक्सिस. सो व्हॉट इज स्टेटमेंट, मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ द बॉडी, मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ द प्लेन लॅमिना अबाउट एनी परपेंडिक्युलर ॲक्सिस इज इक्वल टू सम ऑफ मोमेंट ऑफ इनर्शिया और मोमेंट ऑफ इनर्शियाज, सम ऑफ मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट टू म्युच्युअली परपेंडिक्युलर ॲक्सिस. हे दोन काय आहेत म्युच्युअली परपेंडिक्युलर ॲक्सिससाठी मोमेंट ऑफ इनर्शिया आहेत. सो सम ऑफ मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट टू म्युच्युअली परपेंडिक्युलर ॲक्सिस. ॲक्सिस कसे आहेत इन द प्लेन ऑफ लॅमिना अँड इंटरसेक्टिंग ॲट अ पॉइंट वेअर द परपेंडिक्युलर ॲक्सिस कट्स द लॅमिना. म्हणजे हे मोमेंट ऑफ इनर्शिया कसे आहेत ह्याचं डिस्क्रिप्शन स्टेटमेंटमध्ये दिलेलं आहे. मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट टू म्युच्युअली परपेंडिक्युलर ॲक्सिस ह्या दोन ॲक्सिससाठी आहेत. इन द प्लेन ऑफ लॅमिना, ॲक्सिस कसे आहेत इन द प्लेन ऑफ लॅमिना अँड कुठे इंटरसेक्ट वाले आहेत इंटरसेक्टिंग ॲट अ पॉइंट वेअर द परपेंडिक्युलर ॲक्सिस कट्स द लॅमिना. सो पुन्हा एकदा मी स्टेटमेंट सांगतो, लक्ष द्या. व्हॉट इज प्रिन्सिपल ऑफ परपेंडिक्युलर ॲक्सिस और व्हॉट इज थेरम ऑफ परपेंडिक्युलर ॲक्सिस. अतिशय महत्त्वाचा पॉईंट आहे. मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ द बॉडी or moment of inertia of the plane lamina about any perpendicular axis is equal to sum of moment of inertia of the body about two mutually perpendicular axes in the plane of lamina and intersecting at a point where the perpendicular axis cuts the lamina. Moment of inertia of the plane lamina about
any perpendicular axis is equal to sum of moment of inertias of the body about two mutually perpendicular axes in the plane of lamina and intersecting at a point where the perpendicular axis cuts the lamina. So this is the principle of perpendicular axis. आता याची आपल्याला प्रूफ घ्यायची आहे. So we have to prove this formula. हा फॉर्म्युला आपल्याला डिराईव्ह करायचा, अतिशय सिंपल. काल आपण जे प्रिन्सिपल ऑफ पॅरलल ॲक्सिस बघितलं त्याप्रमाणेच प्रूफ घ्यायचा आहे. बघा, सो दिस इज अ प्लेन लॅमिना. ॲक्सिस आपण डिफाईन केलेत, एक्स अँड वाय आर इन द प्लेन ऑफ लॅमिना. जेड ॲक्सिस इज परपेंडिक्युलर टू द प्लेन ऑफ लॅमिना. ऑल थ्री ॲक्सिस आर परपेंडिक्युलर टू इच अदर. आता समजा दिस बॉडी, लेट अस कन्सिडर दिस बॉडी इज डिवाइडेड इंटू लार्ज नंबर ऑफ स्मॉल एलिमेंट. ही बॉडी लार्ज नंबर ऑफ स्मॉल एलिमेंटमध्ये डिवाइड झालेला आहे. त्याचा एक छोटासा स्मॉल एलिमेंट कन्सिडर करूया. कन्सिडर द स्मॉल एलिमेंट ॲट दिस पॉइंट. दिस इज वन ऑफ द स्मॉल एलिमेंट ऑफ द बॉडी. बॉडी इज डिवाइडेड इंटू लार्ज नंबर ऑफ स्मॉल एलिमेंट and this is a small element at a point P. हा पॉइंट P आहे आणि P पॉइंट ला एक स्मॉल एलिमेंट आहे. सपोज O इज द ओरिजिन ऑफ कोऑर्डिनेट सिस्टीम. हा P पॉइंट आहे. P पॉइंटला पण एक स्मॉल एलिमेंट घेतलेला आहे. बॉडी इज डिवाइडेड इंटू लार्ज नंबर ऑफ स्मॉल एलिमेंट अँड कन्सिडर अ स्मॉल एलिमेंट ऑफ मास dm. ह्याचं मास किती आहे? dm आहे. ॲट अ पॉइंट P. ह्या P पॉइंटला एक स्मॉल एलिमेंट घेतला ज्याचं मास किती आहे? dm आहे. आता हा स्मॉल एलिमेंट जो घेतला P पॉइंटला, हा P पॉइंट आहे. इथून डायरेक्ट y ॲक्सिसवर नॉर्मल टाकायचा. सपोज दिस इज अ नॉर्मल ड्रॉन ऑन द वाय ॲक्सिस. हा वाय ॲक्सिसवर नॉर्मल टाकला आणि इथून एक्स ॲक्सिसवर आपण नॉर्मल टाकायचा. हा ॲक्सिस आहे, ह्याच्यावर नॉर्मल टाकला लाईक दिस. हा नॉर्मल आहे 90 डिग्री. आणि इथून झेड ॲक्सिसवर सुद्धा हे असे प्लेनमध्ये आहेत. त्यामुळे इथून हा जो ॲक्सिस आहे तो असा परपेंडिक्युलर हा बॉडीमधून झालेला आहे. तर याच्यावर नॉर्मल टाकला, तर हा जर नॉर्मल टाकला तर हा अँगल सुद्धा ॲक्च्युली किती आहे? तर हा अँगल सुद्धा 90 आहे. सो this is the small element of mass dm. Normal is drawn on the x axis, y axis and z axis. आता हा पॉइंट आपण नाव देऊ इथं. हा सपोज दिस इज m, दिस इज n. ही नावं महत्त्वाची नाही, तुम्ही काही देऊ शकता. तर हे जे डिस्टन्स आहे y ॲक्सिसवर जो नॉर्मल टाकला आहे, o पासून n चं जे डिस्टन्स आहे ह्याला आपण म्हणूया सपोज दिस इज y. हे डिस्टन्स आणि हे डिस्टन्स सेम असेल. दिस इज ऑल्सो y. This OM is equal to x हे आपण कन्सिडर केलं आहे. अँड दिस डिस्टन्स अँड दिस डिस्टन्स ऑल्सो सेम. सो PN इज ऑल्सो इक्वल टू x. आणि हे जे डिस्टन्स आहे ह्या डिस्टन्सला आपण नोटेशन देऊया. सपोज दिस डिस्टन्स इज r. नोटेशन आपण कन्सिडर केलेले आहेत. सो दिस इज अ स्मॉल एलिमेंट ऑफ मास dm. नॉर्मल्स आर ड्रॉन ऑन x एक्सिस, y एक्सिस अँड z एक्सिस. सपोज दिस ON इज इक्वल टू y. सो MP इज इक्वल टू y. OM इज इक्वल टू x. therefore PN इज इक्वल टू x. हे डिस्टन्स सेम असेल, हे सेम असेल. आणि हा जो डिस्टन्स आहे दिस इज ऑल्सो परपेंडिक्युलर डिस्टन्स. हा नॉर्मल आहे म्हणजे हे परपेंडिक्युलर डिस्टन्स आहे. सो OP इज इक्वल टू r. आता बघा, सपोज दिस बॉडी इज रोटेटिंग अबाउट x एक्सिस. ही बॉडी अशी फिराले. बॉडी इज रोटेटिंग लाईक दिस. ही बॉडी x एक्सिस वरती फिरायला. इफ द बॉडी इज रोटेटिंग अबाउट x एक्सिस, दिस स्मॉल एलिमेंट परफॉर्म सर्क्युलर मोशन अबाउट x एक्सिस. ह्या एक्स एक्सिस भोवती हा स्मॉल एलिमेंट असा सर्क्युलर मोशन परफॉर्म करणार. ही बॉडी इज रोटेटिंग अबाउट एक्स एक्सिस. स्मॉल एलिमेंट परफॉर्म सर्क्युलर मोशन अबाउट एक्स एक्सिस. हा जर स्मॉल एलिमेंट एक्स एक्सिस भोवती सर्क्युलर मोशन करत असेल तर त्याचं डिस्टन्स जे असणार आहे, परपेंडिक्युलर डिस्टन्स किती असणार आहे? तर y असणार आहे. सो व्हॉट इज मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ द स्मॉल एलिमेंट, नॉट अ बॉडी. मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ स्मॉल एलिमेंट, मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ द स्मॉल एलिमेंट इज बघा अबाउट एक्स एक्सिस. एक्स एक्सिस पासून स्मॉल एलिमेंटचं जे परपेंडिक्युलर डिस्टन्स आहे ते y आहे, म्हणजे y स्क्वेअर dm. दिस इज द मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ द स्मॉल एलिमेंट. कळतं का? बघा, ही बॉडी इथं आहे असं विसरून जावा. इथं फक्त हा ॲक्सिस आहे, हा एक्स ॲक्सिस आहे आणि एक्स ॲक्सिस पासून y इतक्या डिस्टन्सवर एक बॉडी आहे. ह्याचं मास dm आहे आणि बॉडी ह्या ॲक्सिस भोवती अशी फिरायला. इट इज परफॉर्मिंग सर्क्युलर मोशन. स्मॉल एलिमेंट आहे म्हणजे मास इंटू डिस्टन्स स्क्वेअर. मास किती आहे? dm. डिस्टन्स किती आहे? तर y आहे डिस्टन्स. सो डिस्टन्स स्क्वेअर, मास इंटू डिस्टन्स स्क्वेअर म्हणजे dm इंटू y स्क्वेअर म्हणजेच y स्क्वेअर dm. सो मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ द स्मॉल एलिमेंट अबाउट एक्स एक्सिस इज y स्क्वेअर dm. आणि याचं जर आपण इंटिग्रेशन घेतलं तर आपल्याला मिळणार हा ix. मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ द स्मॉल एलिमेंट अबाउट एक्स एक्सिस. याचं इंटिग्रेशन घेतलं की टोटल मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ द बॉडी अबाउट एक्स एक्सिस अँड टोटल मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ द बॉडी अबाउट एक्स एक्सिस. नोटेशनला घेतलं आपण ix घेतलंय. सिमिलरली कन्सिडर द बॉडी इज रोटेटिंग अबाउट y एक्सिस. बॉडी अशी फिरायला लागले. बॉडी अशी फिरत असेल तर हा स्मॉल एलिमेंट सुद्धा असा सर्क्युलर मोशन परफॉर्म करणार.
मग हा स्मॉल इलेमेंट वाय ॲक्सिस भोवती सर्क्युलर मोशन परफॉर्म करत असेल तर ॲक्च्युली परपेंडिक्युलर डिस्टन्स किती आहे इथं वाय ॲक्सिस पासूनचं एक्स आहे, म्हणजे मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ द स्मॉल इलेमेंट अबाउट वाय ॲक्सिस इज गिवन बाय एक्स स्क्वेअर डी एम, फक्त एक्स स्क्वेअर डी एम. त्याचं इंटिग्रेशन घेतलं तर मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ द टोटल बॉडी अबाउट वाय ॲक्सिस हा झाला आय वाय. So total moment of inertia of the body about y axis is Iy is equal to integration of x square dm. Total moment of inertia about x axis is Ix is equal to integration of y square dm. Similarly, suppose this body is rotating about z axis. ह्या z axis भोवती अशी फिरत असेल तर small element z axis भोवती circular motion perform करेल आणि त्याचे radius असेल r. So what is moment of inertia of the small element about z axis? तर येणार आन्सर r square dm. आणि याचं इंटिग्रेशन घेतलं तर टोटल मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ द बॉडी अबाउट झेड एक्सिस इज गिवन बाय आय झेड इज इक्वल टू इंटिग्रेशन ऑफ आर स्क्वेअर डी एम. तर हे 3 नोटेशन काय आपल्याला. आता आपल्याला हा फॉर्म्युला डिराईव्ह करायचा आहे. बघा अतिशय सिंपल पॉईंट आहे. आता काय करूया, हा जो ट्रायंगल आहे हा ट्रायंगल घ्या किंवा हा ट्रायंगल कोणताही ट्रायंगल ओ पी एन. OPN मध्ये हा अँगल 90 आहे, OPN मध्ये हा अँगल 90 आहे. सो दिस इज अ राईट अँगल ट्रायंगल. सो यूज पायथागोरस थेरम. पायथागोरस थेरम वापरला तर काय बघा, हा हायपोटेनियस स्क्वेअर म्हणजे OP स्क्वेअर इज इक्वल टू काय येणार PN स्क्वेअर प्लस ON स्क्वेअर, PN स्क्वेअर प्लस ON स्क्वेअर. व्हॅल्यू पुटअप करा. OP इज इक्वल टू R. सो R स्क्वेअर इज इक्वल टू PN किती आहे बघा, PN इज इक्वल टू X. सो एक्स स्क्वेअर प्लस ON आहे वाय स्क्वेअर. परत सेम प्रोसिजर, मल्टीप्लाय ईच अँड एव्हरी टर्म ऑफ दिस इक्वेशन बाय डीएम. डीएम न मल्टीप्लाय करा. सो आर स्क्वेअर डीएम इज इक्वल टू एक्स स्क्वेअर डीएम प्लस वाय स्क्वेअर डीएम. प्रत्येक टर्मला आपण डीएम न मल्टीप्लाय केलं. आता काय करायचं, इंटिग्रेट ऑन बोथ साइड्स. दोन्ही बाजूला इंटिग्रेशन घ्या. इंटिग्रेशन ऑफ आर स्क्वेअर डीएम इज इक्वल टू इंटिग्रेशन ऑफ एक्स स्क्वेअर डीएम प्लस इंटिग्रेशन ऑफ वाय स्क्वेअर डीएम इंटिग्रेटिंग ऑन बोथ साइड्स. आता व्हॅल्यू पुटअप करूया. इंटिग्रेशन ऑफ आर स्क्वेअर डीएम काय बघा तर आय झेड आहे. सो दिस इज आय झेड इज इक्वल टू इंटिग्रेशन ऑफ एक्स स्क्वेअर डीएम काय आहे तर इथं आय वाय आहे, आय वाय प्लस इंटिग्रेशन ऑफ वाय स्क्वेअर डीएम म्हणजेच काय आहे आय एक्स, म्हणजे आपला हा आय एक्स. सो विल गेट फायनल फॉर्म्युला. इथं आपला फायनल फॉर्म्युला मिळाला की आय झेड इज इक्वल टू आय एक्स प्लस आय वाय. आय झेड इज इक्वल टू आय एक्स प्लस आय वाय. सो दिस इज अ प्रूफ फॉर प्रिन्सिपल ऑफ परपेंडिक्युलर एक्सिस. दिस इज कॉल्ड ॲज अ प्रिन्सिपल ऑफ परपेंडिक्युलर एक्सिस. स्टेटमेंट काय सांगितलंय पुन्हा एकदा रिवाइज करतो, लक्ष द्या. मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ द बॉडी or moment of inertia of the plane lamina about any perpendicular axis is equal to sum of moment of inertias of the body about two mutually perpendicular axes in the plane of lamina and intersecting at a point where the perpendicular axis cuts the lamina. ठीक आहे, हे तिन्ही ॲक्सिस एकमेकाला परपेंडिक्युलर असतील तर आय झेड इज इक्वल टू आपण काय लिहू शकतो आय एक्स प्लस आय वाय. तर हा फॉर्म्युला कसा यूज करायचा याचे सिंपल 1-2-3 एक्झाम्पल्स आपण बघूया. हाऊ टू यूज प्रिन्सिपल ऑफ परपेंडिक्युलर ॲक्सिस. तर याच्यापूर्वी आपण मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ रिंग आणि मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ डिस्कचं डेरिव्हेशन बघितलेलं आहे. त्याच्यासाठी आपल्याला प्रिन्सिपल ऑफ परपेंडिक्युलर ॲक्सिस कसं यूज करता येईल बघूया. ठीक आहे. सो वी हॅव सीन दॅट मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ रिंग, हे रिंग आहे. दिस इज अ रिंग ऑफ मास एम एन रेडियस आर आणि हा समजा एक्सिस आहे. एक्सिस इज परपेंडिक्युलर टू द प्लेन ऑफ रिंग. दिस इज द सेंटर ऑफ रिंग. आणि मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ रिंग अबाउट ट्रान्सवर्स एक्सिस पासिंग थ्रू सेंटर. तर रिंगला परपेंडिक्युलर एक्सिस आहे तर याचा मोमेंट ऑफ इनर्शियाचा फॉर्म्युला बघितला आपण एम आर स्क्वेअर. रिंगसाठी प्रिन्सिपल ऑफ परपेंडिक्युलर एक्सिस कसा यूज करता येईल बघा. आता हीच डायग्राम मी थोडी टॉप व्ह्यूनं दाखवतो. समजा ही रिंग अशी आहे. So this is a ring of mass m and radius r. R is equal to radius and m is equal to mass of ring. ठीक आहे. आता हा जो ॲक्सिस आहे तो कसा घेतला आपण, द ॲक्सिस इज परपेंडिक्युलर टू द प्लेन ऑफ रिंग. म्हणजे ही जी रिंग आपण ब्लॅकबोर्डच्या प्लेनमध्ये दाखवले त्यासाठी ॲक्स ऑफ रोटेशन असा असेल. ठीक आहे. हा एक्स ऑफ रोटेशन असा असेल
तर याच्यासाठी मोमेंट ऑफ इनर्शियाचा फॉर्म्युला काय आहे, तर एम आर स्क्वेअर आहे. मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ रिंग अबाउट ट्रान्सवर्स ॲक्सिस पासिंग थ्रू सेंटर इज इक्वल टू एम आर स्क्वेअर. म्हणजे ॲक्सिस परपॅन्डिक्युलर टू द प्लेन असेल, असा असेल तर मोमेंट ऑफ इनर्शियाचा फॉर्म्युला आहे मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ रिंग इज इक्वल टू मास इंटू डिस्टन्स स्क्वेअर, मास इंटू रेडियस स्क्वेअर, म्हणजे एम आर स्क्वेअर. आता काय करतो मी, तर हा एक ॲक्सिस ऑफ रोटेशन घेतो. सपोज वन मोर ॲक्सिस ऑफ रोटेशन, हा एक ॲक्सिस ऑफ रोटेशन आहे, ठीक आहे. हा डायमीटर आहे आणि दुसरा एक ॲक्सिस ऑफ रोटेशन घेतो. समजा असा घेऊया आपण, हा दिस ऑल्सो वन मोर ॲक्सिस ऑफ रोटेशन, हा एक ॲक्सिस ऑफ रोटेशन आहे. हा सुद्धा काय डायमीटर आहे, म्हणजे हा ॲक्सिस ऑफ रोटेशन असा आहे, ह्याच्यावरती रिंग अशी फिरायला लागले, रिंग इज रोटेटिंग लाईक दिस. हा एक्स ॲक्सिस कन्सिडर करूया, हा वाय ॲक्सिस, आणि हा काय होऊ शकतो, हा झेड ॲक्सिस होऊ शकतो. म्हणजे ह्या रिंगला जर मी असे 3 ॲक्सिस घेतले, 2 ॲक्सिस आर इन द प्लेन ऑफ लॅमिना, म्हणजे हा एक्स ॲक्सिस आणि हा वाय ॲक्सिस हा इन द प्लेन ऑफ लॅमिना आहे, आणि हा झेड ॲक्सिस आहे, हा झेड ॲक्सिस परपेंडिक्युलर टू द प्लेन ऑफ लॅमिना आहे. सो ऑल 3 ॲक्सिस आर परपेंडिक्युलर टू द प्लेन ऑफ लॅमिना. त्यामुळे 2 कशा आहेत, इन द प्लेन ऑफ लॅमिना, आणि हा कसा आहे, परपेंडिक्युलर टू द प्लेन ऑफ लॅमिना. म्हणजे आपण हा झेड ॲक्सिस कन्सिडर करायला पाहिजे, जो लॅमिनला परपेंडिक्युलर आहे तो झेड ॲक्सिस झाला. म्हणजे याच्यासाठी मोमेंट ऑफ इनर्शिया काय असणार आहे, आय झेड असणार आहे. सो आय झेड इज इक्वल टू, हा याच्यासाठी मोमेंट ऑफ इनर्शिया काय असणार आहे, तर आय एक्स असणार. याच्यासाठी मोमेंट ऑफ इनर्शिया काय असणार, आय वाय. तर आपलं प्रिन्सिपल काय आहे, आय झेड इज इक्वल टू आय एक्स प्लस आय वाय. सो आय झेड इज इक्वल टू आय एक्स प्लस आय वाय. हे प्रिन्सिपल झालं. तर इथं आय झेडची व्हॅल्यू मला माहिती आहे, मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ रिंग अबाउट ॲक्सिस परपेंडिक्युलर टू द प्लेन ऑफ रिंग. ह्याचा जो फॉर्म्युला आहे तर हा आहे एम आर स्क्वेअर. एम आर स्क्वेअर आपण घेतलेला आहे, जो ॲक्सिस परपेंडिक्युलर टू द प्लेन ऑफ रिंग आहे, पासिंग थ्रू सेंटर ऑफ मास आहे, त्याचा मोमेंट ऑफ इनर्शिया आपण डिराईव्ह केला आहे एम आर स्क्वेअर. आता ह्या पुढच्या 2 व्हॅल्यू आपल्याला माहीत नाही आहेत, पण लक्षात घ्या, हा जो डायमीटर असेल तर ह्या ॲक्सिससाठी मास डिस्ट्रीब्युशन हाफ रिंगवर आहे, हाफ रिंग खाली आहे. मास डिस्ट्रीब्युशन कसं आहे, हाफ रिंग ही अप साईडला आहे, हाफ रिंग डाऊन साईडला आहे. समजा हा ॲक्सिस ऑफ रोटेशन घेतला तर याच्यासाठी सुद्धा हाफ रिंग लेफ्ट साईडला आहे आणि हाफ रिंग राईट साईडला आहे. राईट साईडला हाफ, लेफ्ट साईड. म्हणजे दोन्ही ॲक्सिससाठी मास डिस्ट्रीब्युशन कसं आहे, सेम आहे. म्हणजे हा ॲक्सिस घेतला तरी मास तसंच डिस्ट्रीब्यूट झालेला आहे, आणि हा ॲक्सिस घेतला तरी मास सिमिलर वेनं डिस्ट्रीब्यूट झालेला आहे. मास डिस्ट्रीब्युशन सेम असेल आणि मास सेम असेल तर मोमेंट ऑफ इनर्शिया चेंज होत नाही, लक्षात ठेवायचा. मोमेंट ऑफ इनर्शिया ऑलवेज रिमेन्स कॉन्स्टंट, बिकॉज moment of inertia depends on 2 factors. It depends on mass of the body and it depends on distribution of mass from the axis of rotation. इथं रिंगचं मास चेंज झालेलं नाही आहे, दोन्ही ॲक्सिस साठी मास सेम आहे आणि डिस्ट्रीब्युशन ऑफ मास सेम आहे. सो मोमेंट ऑफ इनर्शिया रिमेन्स सेम फॉर बोथ ॲक्सिस. आय एक्स आणि आय वाय साठी मोमेंट ऑफ इनर्शिया काय असणार आहे, सेम असणार, बिकॉज बोथ आर डायमीटर्स. सो हे दोन्ही सेम असल्यामुळे आपण काय घेऊ शकतो, तर आय एक्स प्लस आय वायला आपण आय एक्स म्हणू शकतो, बिकॉज बोथ आर सेम. सो एम आर स्क्वेअर इज इक्वल टू, हा आय वायला आपण आय एक्स म्हणू शकतो, आय एक्स प्लस आय एक्स, 2 आय एक्स, हा 2 आय एक्स झाला, हा 2 डिवाइड झाला, म्हणजे आय एक्सची व्हॅल्यू मिळाली एम आर स्क्वेअर बाय 2. सिमिलरली आय वायची व्हॅल्यू काय येणार, आय एक्स आणि आय वाय सेम आहेत. सो आय वाय इज ऑल्सो इज इक्वल टू एम आर स्क्वेअर बाय 2. सो हा जो डायमीटर असेल, म्हणजे आपण काय स्टेटमेंट घेऊ शकतो, हा डायमीटर आहे ॲक्च्युली, हा पण डायमीटर आहे रिंगचा. सो मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ रिंग अबाउट डायमीटर, moment of inertia of ring about diameter is mr square by 2. Moment of inertia of ring about transverse axis passing through center mr square. Moment of inertia of ring about diameter काय येणार, about diameter येणार हा mr square by 2. आता प्रिन्सिपल ऑफ पॅरलल ॲक्सिस आपण यूज इथे सांगूया आपण. बघा, समजा ॲक्सिस असा असेल, असा ॲक्सिस आहे, ह्या ॲक्सिससाठी म्हणजे रिंग ह्या ॲक्सिस भोवती रोटेट व्हायला, तर मोमेंट ऑफ इनर्शिया काढायचा आहे. हा ॲक्सिस कसा आहे, परपेंडिक्युलर टू द प्लेन ऑफ रिंग नाही आहे, हा इन द प्लेन ऑफ रिंग आहे, म्हणजे रिंगला असा प्लेनमध्ये आहे हा. मग हा ह्याला पॅरलल आहे, मग हा काय डायमीटर आहे. मग डायमीटरसाठी फॉर्म्युला आपण काय काढला, मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ रिंग अबाउट डायमीटर काय आहे, एम आर स्क्वेअर बाय 2. म्हणजे इथं हा आय वाय जो आहे तो आय वायची व्हॅल्यू आपण घेऊ शकतो एम आर स्क्वेअर बाय 2, जी आता आपण डिराईव्ह केली बाय युझिंग प्रिन्सिपल ऑफ पॅरलल ॲक्सिस. आता बघा, प्रिन्सिपल ऑफ परपेंडिक्युलर ॲक्सिस. आता हा ॲक्सिस आणि हा ॲक्सिस पॅरलल आहे, ठीक आहे. हा सेंटर ऑफ मास मधून गेलाय का, गेलाय. दोन्ही कशा आहेत, इन द प्लेन ऑफ लॅमिना आहेत, ठीक आहे. मग दोन्ही पॅरलल असतील तर कुठलं प्रिन्सिपल यूज करायचं, प्रिन्सिपल ऑफ पॅरलल ॲक्सिस. तर हे डिस्टन्स किती आहे, हे डिस्टन्स आर आहे, हा काय आहे, सेंटर ऑफ मास आहे, हा पॉईंट काय म्हणायचा, ओ म्हणायचा. मग हा काय झाला, आय ओ, मला आय ओ काढायचा आहे. प्रिन्सिपल ऑफ पॅरलल ॲक्सिस काय आहे, आय ओ इज इक्वल टू आय सी प्लस एम एच स्क्वेअर. सो आय ओ इज इक्वल टू, आय सी किती आहे, आय सी किती आहे इथं, तर ह्या केसमध्ये एम आर स्क्वेअर बाय 2. आय सी म्हणजे मोमेंट ऑफ इनर्शिया
अबाउट ॲक्सिस पासिंग थ्रू सेंटर ऑफ मास. त्याचं ओरिएंटेशन बदललं की मोमेंट ऑफ इनर्शिया बदलणार. म्हणजे हा आय सी इथं किती आहे mr²/2 प्लस मास ऑफ द रिंग इंटू डिस्टन्स स्क्वेअर म्हणजे r², म्हणजे आला हा 3/2 mr². इथं आपण प्रिन्सिपल ऑफ पॅरलल ॲक्सिस यूज केलं आणि याच्यासाठी प्रिन्सिपल ऑफ परपेंडिक्युलर ॲक्सिस यूज केलं. तर काय आलं, हे प्रिन्सिपल ऑफ पॅरलल ॲक्सिस कसं यूज करायचं आहे आणि प्रिन्सिपल ऑफ परपेंडिक्युलर ॲक्सिस कसं यूज करायचं आहे. सेम फॉर्म्युला, सिमिलरली फॉर्म्युला आपण डिस्कसाठी डिराईव्ह करू शकता. तर फॉर एक्झाम्पल बघा, सो सिमिलरली आपण डिस्कसाठी प्रिन्सिपल ऑफ परपेंडिक्युलर ॲक्सिस कसं यूज करायचं बघा. सो दिस इज अ डिस्क ऑफ मास m अँड रेडियस r. दिस मास कॅपिटल M आहे आणि रेडियस कॅपिटल R आहे. r इज इक्वल टू रेडियस ऑफ डिस्क अँड दिस इज इक्वल टू मास. दिस इज अ मास ऑफ डिस्क. आणि हा जो ॲक्सिस आहे, दिस इज अ ॲक्सिस परपेंडिक्युलर टू द प्लेन ऑफ डिस्क. आणि हा जो ॲक्सिस आहे ह्याच्यासाठी मोमेंट ऑफ इनर्शियाचा फॉर्म्युला आहे. डिस्क मी असं क्रॉस व्ह्यूमध्ये दाखवतो. समजा अशी डिस्क आहे, ठीक आहे, आणि हा सेंटर ऑफ द डिस्क आहे आणि ॲक्सिस इज परपेंडिक्युलर टू द प्लेन ऑफ डिस्क. याचा फॉर्म्युला आहे mr²/2. हा डिराईव्ह करा आपण. मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ डिस्क अबाउट ट्रान्सवर्स ॲक्सिस पासिंग थ्रू सेंटर इज इक्वल टू mr²/2. ठीक आहे. मग हा ॲक्सिस कसा आहे, हा ॲक्च्युली असा आहे. मग हा जर ॲक्सिस घेतला मी, रिंगला जसं डेरिव्हेशन घेतलं तसं, हा ॲक्सिस आणि हा ॲक्सिस आर इन द प्लेन ऑफ लॅमिना. हा एक्स ॲक्सिस असेल तर याचा मोमेंट ऑफ इनर्शिया IX. हा वाय ॲक्सिस कन्सिडर केला, याचा मोमेंट ऑफ इनर्शिया IY. आणि झेड ॲक्सिस कसा आहे, परपेंडिक्युलर टू द प्लेन ऑफ डिस्क आहे. मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ डिस्क अबाउट झेड ॲक्सिस काय आहे, mr²/2 आहे. ठीक आहे. मग इथं काय करायला लागेल आपल्याला, तिन्ही ॲक्सिस एकमेकाला परपेंडिक्युलर आहेत. First two axes x and y axis are in the plane of lamina. This is a perpendicular to the plane of lamina and all three axes are perpendicular to each other. म्हणजे इथं आपण प्रिन्सिपल ऑफ परपेंडिक्युलर ॲक्सिस यूज करू शकतो. तर हा जो झेड ॲक्सिस आहे त्याच्यासाठी मोमेंट ऑफ इनर्शिया काढायचा असेल तर IZ इज इक्वल टू काय येणार, IX प्लस IY. इथे सुद्धा बघा, ह्या ॲक्सिससाठी म्हणजे एक्स ॲक्सिससाठी आणि वाय ॲक्सिससाठी डिस्ट्रीब्युशन काय सेम आहे, बिकॉज दिस इज द सेंटर ऑफ मास. हे मास सेम आहे किंवा हे मास आणि हे मास सेम आहे. डिस्ट्रीब्युशन ऑफ मास सेम आहे, मास सेम आहे. सो मोमेंट ऑफ इनर्शिया रिमेन सेम. IX आणि IY सेम असणार. सो IZ इज इक्वल आपण काय घेऊ शकतो, 2 टाइम्स IX घेऊ शकतो. पण IZचा फॉर्म्युला काय आहे, mr²/2 आहे. तर हा mr²/2 पुटअप केला तर mr²/2 इज इक्वल टू 2 टाइम्स IX. म्हणजेच IXचा फॉर्म्युला मिळाला, IX इज इक्वल टू mr²/4. तर हा झाला मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ डिस्क अबाउट डायमीटर. म्हणजे रिंगसाठी 2 फॉर्म्युले मिळाले. मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ रिंग अबाउट ट्रान्सवर्स ॲक्सिस पासिंग थ्रू सेंटर mr². मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ रिंग अबाउट डायमीटर mr²/2. मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ डिस्क अबाउट ट्रान्सवर्स ॲक्सिस पासिंग थ्रू सेंटर mr²/2 आणि मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ डिस्क अबाउट डायमीटर फॉर्म्युला आहे mr²/4. असे बरेच फॉर्म्युला आपल्याला डिराईव्ह करायचे आहेत. एक एक्झाम्पल म्हणून मी घेतलेला आहे की हाऊ टू यूज प्रिन्सिपल ऑफ परपेंडिक्युलर ॲक्सिस. आता याच्यानंतर आपल्याला बरेच मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ रॉड असेल, मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ डिस्क असेल, मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ हॉलो स्पियर असेल, मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ सॉलिड स्पियर असेल, मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ कोन असेल. तर याचे काही फॉर्म्युलेज आपल्याला बघायचे आहेत जिथं पटकन डिराईव्ह करता येतील. असे डेरिव्हेशन्स मी डिराईव्ह करून दाखवेनच, पण तुम्हाला मॅक्झिमम याचे फॉर्म्युले लक्षात ठेवायचे आहेत आणि ते न्यूमेरिकलसाठी आणि ऑब्जेक्टिव्हसाठी यूज करायचे आहेत. सो दिस इज अ प्रिन्सिपल ऑफ परपेंडिक्युलर ॲक्सिस. लास्ट मी एकदा स्टेटमेंट रिवाइज करतो, लक्ष द्या. व्हॉट इज प्रिन्सिपल ऑफ परपेंडिक्युलर ॲक्सिस? Moment of inertia of plane lamina about any perpendicular axis is equal to sum of moment of inertia of the lamina about 2 mutually perpendicular axes in the plane of lamina and intersecting at a point where the perpendicular axis cuts the lamina. This is called as the principle of perpendicular axis. Thank you.